नरेंद्र मोदींचं हुकुमशाहीचं हे सरकार आहे अशी टीका पटोलेंनी केलेली आहे। मोदींच्या सरकारकडून लोकशाहीची हत्या करण्यात आली आहे। वांगचुक यांच्यावरून पटोलेंनी मोदींवर निशाणा साधलाय। देशभरात मोठा उद्रेक सुरू झालाय असंही पटोले म्हणालेले आहेत। जसं हुकुमशाह वागतात तशा पद्धतीचं नरेंद्र मोदीचं सरकार वागताना आपण देशामध्ये पाहिलेलं आहे। हा खऱ्या अर्थानं लोकशाहीची हत्या करण्याचं काम नरेंद्र मोदीच्या सरकारने केलेलं आहे। पण नीटची परीक्षा झाली, त्याचे निकाल आले, त्या निकालामध्ये आता मार्कशीटचा घोटाळा आला पूर्ण। म्हणजे मार्क पण त्याच्यामध्ये बरोबर देऊ शकत नाही, त्याच्यातही घोटाळा, त्याच्यातही मुलींचं आयुष्य खराब करायला निघालेलं आहे। तर म्हणून माझं मान्य हायकोर्टाला किंवा मान्य सुप्रीम कोर्टाला आमचं निवेदन असं राहणार तुमच्या माध्यमातून की हे जे बसलेले आहेत येणाऱ्या पिढीचं भविष्य खराब करणार आहे, यांना तरी काहीतरी आपण मार्गदर्शन केलं पाहिजे। त्यांना तरी फाशीची सजा द्या, जेणेकरून नवीन पिढीचं भविष्य खराब करता येणार नाही, अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालं पाहिजे।